युद्धविरामानंतर आपल्याला बघायला मिळालं की 3 तासातच पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं। मात्र त्यानंतरची सकाळ आता शांततेची आहे। रात्रभरात कुठेही हल्ले झालेले नाहीत। दिल्ली, अमृतसर, पठाणकोट, जम्मू, फिरोजपूर, राजौरी, अखनूर आणि पुंछ या ठिकाणची ही सकाळ, याची दृश्य आपण बघतो आहोत। जनजीवन सुरळीतपणे सुरू झालेलं आहे। अर्थातच सुरक्षेची पूर्ण काळजी तरी देखील भारत सरकार घेते। भारतीय सैन्याकडून ठिकठिकाणी चेकपोस्ट उभारण्यात आलेले आहेत। येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची देखील तपासणी केली जाते आहे। विशेषतः आपण बघतो आहोत की पुंछ आणि जम्मूमध्ये पूर्ण शांतता आहे। आज सकाळचा जो सूर्य उगवला तो अर्थातच युद्धविरामानंतरचा सूर्य हा शांतता घेऊन उगवलेला आहे। त्याच्यामुळे या सगळ्या शहरांमध्ये विशेषतः राजधानी दिल्ली, अमृतसर, पठाणकोट, जम्मू, फिरोजपूर, राजौरी, अखनूर आणि पुंछ या ठिकाणी आजची सकाळ ही शांतता घेऊन आलेली आहे।